हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल. पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस. संपर्क 9860 66 17 14. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील. काल रात्रीपासून कणकवली तालुक्यात पावसाची धुव्वाधार बॅटिंग सुरू आहे. एकीकडे बघायला गेले तर दडी मारलेला पाऊस पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात रुजू झाल्यानं बळीराजा सुखावलाय. मात्र दुसरीकडे जर बघायला गेलं तर कणकवली तालुक्यातील बावशी येथील सत्यवान मरिये यांचं राहतं घर कोसळलंय. जणू त्यांच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय, कारण त्यांचं राहतं घर म्हणजे त्यांचा आश्रय हा कोसळलाय. काल रात्रीपासून कणकवली तालुक्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. बावशी येथील सत्यवान मरिये यांचं राहतं घर कोसळलंय. त्यांचं 2,10,000 रुपयांचं नुकसान झालंय. तसंच या धुव्वाधार पावसामुळे कणकवली आचरा मार्गावरील वाहतूक देखील बंद झाली आहे. दरम्यान श्री मरिये यांच्या घरात 3 व्यक्ती होत्या. त्यांना लगतच्या घरात स्थलांतरित करण्यात आलं असल्याची माहिती तहसीलदार RJ पवार यांनी दिली आहे. शुक्रवारी रात्रीपासून तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. गड आणि जानवली नदीपात्र दुथडी भरून वाहत आहेत, तर गड नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं कणकवली आचरा रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. काल रात्रीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची धुव्वाधार बॅटिंग सुरू आहे. कणकवली तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसाचा फटका हा बावशी येथील सत्यवान मरिये यांना बसलाय. बावशी येथील सत्यवान मरिये यांचं राहतं घर कोसळलंय. त्यांचा आश्रय कोसळल्यानं बावशी येथील सत्यवान मरिये यांचं राहतं घर कोसळलंय. राहतं घर कोसळल्यानं त्यांच्यावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळलाय. त्यांचं 2,10,000 रुपयांचं नुकसान देखील झालंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.